पुलवामा जिल्ह्यातील केंद्रीय राखीव पोलीस दलावरील आतंकवादी हल्ल्याचा मशाल मोर्चा काढून आणि शहीदांना श्रद्धांजली देत शिर्डी शहरातील सर्व पक्षीयांकडून निषेध। शहीदांच्या कुटुंबियांसाठी सहाय्यता निधी देण्याचे सर्वांना आव्हान। या संकटाच्या वेळी देशातील एकात्मता व ऐक्य राखणे सर्वांचे कर्तव्य। पत्रकार सतीश वैजापूरकर। पुलवामा जिल्ह्यातील केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांवर झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिर्डी येथील श्री साईबाबा समाधी मंदिरासमोरील मारुती मंदिरापासून शहरातील पालखी रोडने नगर मनमाड राज्य मार्गाने शिर्डी ग्रामस्थ श्री साईबाबा भक्तांनी मशाल मोर्चा काढला। हा मशाल मोर्चा पुढे श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाच्या मैदानात श्रद्धांजली सभेमध्ये रूपांतरित झाला। या मोर्चामध्ये हजारो नागरिक श्री साई भक्तांसह शिर्डी परिसरातील सर्व माजी सैनिकही सहभागी झाले होते। या मोर्चा व श्रद्धांजली सभेचा एसबीएन टाइम्सने घेतलेला हा एक वेध। दूध मांगो खीर देंगे, कश्मीर मांगो चीर देंगे। दूध मांगो खीर देंगे, मेरे वतन के लोगों जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। सर्व उपस्थित ग्रामस्थांना सर्व माजी सैनिकांच्या वतीने जय हिंद। बाकी कुठलेही प्रास्ताविक न करता परवा दिवशी जे हल्ला झालेला आहे, हल्ल्याला आम्ही कुठलंही नाव न देता जी एक टॅक्टिक्स असते त्याप्रमाणे हल्ला झाला। त्याच्यामध्ये जे 42 जवान आतापर्यंतच म्हणेल, आतापर्यंत जे 42 जवान शहीद झालेले आज तुम्ही बातम्यांमध्ये बघितलेले, परिवारांचे बऱ्याच ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार वगैरे झालेले आणि पुष्कळ जमाव पण जमलेलो। तर त्या सर्वांच्या परिवाराला श्री सद्गुरू महाराज आपल्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्या शहीदांना नमन, त्यांच्या परिवाराला देव धाडस देव हीच सद्गुरूचरणी प्रार्थना आणि सर्व शहीदांना आमचे शतस्य नमन। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। शेवटी आम्ही जरी रिटायर झालेलो आहे एवढंच म्हणूया की तेल डालो मत वरना शोले भड़क उठेंगे। तेल डालो मत वरना शोले भड़क उठेंगे। चिंगारी अभी बुझी नहीं है। तो काही निर्णय घ्यायचा तो आपण एक दिलानी देऊ, एक दिलानी सगळी लढाई सुरू करू। आपल्या दृष्टीने आजचा दिवस गेल्या 3-4 दिवसांचा सर्वात आशाचा एक दिवस होता। मी परमेश्वराकडे सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो की शहीद जवानांना परमेश्वर शांती देव आणि जसं आपले मोदी साहेब म्हणले की तो प्रयत्न राहणार नाही। खरंच आपण परमेश्वराकडे प्रार्थना करू। ते काम सरकारचं आहे, सरकार ते काम करेल। सरकारच्या मनात नाही, विविध राजकीय पक्षाच्या मनात नाही, देशाचं धोरण नाही, ते लवकरच आपल्याला
कळेल, चांगली बातमी करायची मिळेल. परंतु तोपर्यंत आपल्यातली एकता, आपल्यातली अखंडता, आपल्यातलं परस्पर सामंजस्य, आक्रमक पोस्ट टाकणे, एकमेकांना कमी लेखणे, तुम्हाला सांगतो ज्या भावना आपण संतापाने व्यक्त करतो तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो, पण त्या संतापाचा परस्पर त्याच्यामुळे देशाच्या एकतेला अखंडतेला धोका होणार नाही. जर तसं झालं तर एका अर्थाने तो अतिरेक्यांचा विजय असेल. हे भान आपण सगळ्यांना ठेवावं लागेल. केवळ आक्रमक घोषणा देऊन जिंदाबाद मुर्दाबाद करून हा प्रश्न मिटणार नाही. ही लढाई मग सांगितल्याप्रमाणे अनंत काळापर्यंत जगाला लढायची आहे. याला आधी आणि आनंद अंत नाही. तेव्हा इथून पुढे आपल्यामध्ये एक जबाबदार नागरिक, जसे ब्रिटनचे नागरिक आहेत, जसे अमेरिकेचे नागरिक आहेत, सगळ्यात महत्वाचा अभिमान वाटत तसे इस्रायलचे नागरिक आहेत, ज्यांचं देशावर प्रेम आहे, कुठल्याही हल्ल्याला तोंड देण्यासाठी ते सदैव सज्ज असतात, कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी सज्ज असतात. यासाठी आपली जी महत्वाची आहे ती एकी निमित्ताने मुक्ती हो, आपल्या देशाचा अखंडत्व आणि एकता कायम राहावी परमेश्वर जरी प्रार्थना करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूर्णमदा पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शान्ति शान्ति शान्ति. SBN टाइम्ससाठी कॅमेरामन राहुल कोळगेंसह अनिल वाकडे, शिर्डी.